नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहता दिल्लीकर मराठी। कोजागिरी पौर्णिमा अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेली आहे, तर आज मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करण्याचे काही प्रभावी असे उपाय सांगणार आहेत। हे उपाय तुम्हाला अगदी शीघ्र फलदायी ठरतील। शीघ्र फलदायी म्हणजे कसे की ते उपाय केल्यामुळे त्यांचा प्रभाव तुम्हाला अगदी कमी वेळेतच दिसून येईल आणि तुमच्या समस्यासुद्धा मिटतील। चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया। हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, यानंतर तुमचे काही प्रश्न असतील तर व्हिडिओच्या खाली एक कमेंट बॉक्स आहे, त्यामध्ये तुम्ही तुमचे प्रश्न मला विचारू शकता। दरवर्षी बरोबर दसरा झाला की 5 दिवसांनी आणि दिवाळीच्या कंप्लीट 15 दिवस अगोदर एक मोठी पौर्णिमा येते, जिला आपण कोजागिरी पौर्णिमा असं म्हणतो। कोकणात विशेष करून या पौर्णिमेला नवान्न पौर्णिमा असं नाव आहे। शरद ऋतूचा प्रारंभ या महिन्यात होतो, म्हणजेच थंडीचे दिवस सुरू होतात, म्हणून या पौर्णिमेला शरद पौर्णिमा असं म्हटलं जातं। त्याचबरोबर अश्विन महिन्यातली ही पौर्णिमा आहे, म्हणून या पौर्णिमेला अश्विन पौर्णिमा असं सुद्धा आपण म्हणू शकतो। तुमच्यापैकी बऱ्याच जणींचे प्रश्न आलेले आहेत मागच्या व्हिडिओमध्ये की पौर्णिमेचा उपवास जर करायचा असेल तर तो 8 तारखेला करायचा की 9 तारखेला। बघा, कोजागिरी पौर्णिमा 9 ऑक्टोबर 2022 रोजी आहे, पण पौर्णिमेचा प्रारंभ 8 तारखेच्या रात्री 12 नंतर होणार आहे। जेव्हा असं कधी कोणत्याही शुभमुहूर्ताची वेळ किंवा कोणत्याही दिवसाचा जो प्रारंभ असतो तो जर किंवा पौर्णिमेचा प्रारंभ उदाहरणार्थ आता आपण म्हणूया तर तो 12 नंतर होत असेल तर त्यासाठी दुसरा दिवस लागू पडतो। म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ जरी 8 तारखेच्या रात्री 12 नंतर म्हणजे जवळपास 2:30 आहे तो प्रारंभ, त्यामुळे कोजागिरी पौर्णिमा आहे ती 9 ऑक्टोबरला आहे आणि त्याचा उपवाससुद्धा तुम्हाला 9 ऑक्टोबरलाच करायचा आहे। मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेची पूजा कशी करावी याची संपूर्ण माहिती दिलेली आहे। या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचे आहेत कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला कोणकोणते प्रभावी उपाय करता येतील। आपल्या हिंदू धर्मशास्त्रांमध्ये असं सांगितलं जातं की कोजागिरी पौर्णिमा ही वर्षभरातली सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी पौर्णिमा असते। या कोजागिरी पौर्णिमेचा संबंध थेट लक्ष्मीच्या जन्मापासून भगवान श्रीकृष्णांच्या महारासलीलांपर्यंत असल्याचं मानलं जातं। संपूर्ण वर्षातून एकदाच या दिवशी चंद्र आपल्या 16 कला दाखवतो। असं म्हटलं जातं की शरद पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या किरणांमधून अमृतवृष्टी होते, त्यामुळे या रात्री खीर किंवा मसाल्यांचं दूध बनवून चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवली जाते, जेणेकरून प्रत्येकाला अमृत तत्त्व मिळू शकेल। असं मानलं जातं शरद पौर्णिमेच्या रात्री देवी लक्ष्मी सर्वाधिक प्रसन्न होते आणि देवाच्या जगातून पृथ्वीला भेट देण्यासाठी ती पृथ्वीवर येत असते। जे भक्त शरद पौर्णिमेला रात्री जागरण करून तिची पूजा करतात त्यांना लक्ष्मी देवीच्या कृपेने धन आणि वैभव प्राप्त होते, म्हणजेच काय त्यांचं घर धनधान्यांनी भरून जातं, त्यांच्या आर्थिक समस्या पैशांविषयीचे जे प्रॉब्लेम आहेत ते कायमचे मिटतात। कोजागिरी पौर्णिमेला देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण शास्त्रांमध्ये सांगितलेल्या काही गोष्टी वापरणार आहोत। मागच्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट सांगायची चुकून राहून गेली होती, त्यामध्ये मी असं सांगितलं होतं की देवीला आपल्याला एखाद्या कपड्याने झाकून ठेवायचं आहे, पण ते कधीपर्यंत झाकून ठेवायचं हे सुद्धा मी तुम्हाला त्यामध्ये सांगणार होते, पण चुकून माझ्याकडून ती गोष्ट सांगायची राहून गेली। तर बघा, माता लक्ष्मीला आपल्याला किती वेळपर्यंत कपड्याने झाकून ठेवायचं आहे, तर जोपर्यंत तुम्ही देवीला आटवलेल्या दुधाचा नैवेद्य किंवा खिरीचा नैवेद्य दाखवत नाही तोपर्यंत देवीच्या पूर्ण मूर्तीवर किंवा फोटोवर आपल्याला कपडा टाकून ठेवायचा आहे, म्हणजेच देवीला कपड्याने झाकून ठेवायचं आहे। नैवेद्य दाखवण्यापूर्वी तुम्ही तो कपडा काढून ठेव देवीच्या अंगावरून किंवा देवीच्या मूर्तीवरून फोटोवरून तुम्ही तो कपडा काढून घेऊ शकता। आता आपण वळूया थेट आपल्या उपायांकडे। तर सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो कर्जातून बाहेर पडण्यासाठीचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे। कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अशी मान्यता आहे की पृथ्वीवर विहार करताना देवी लक्ष्मी देखील पाहते की कोण जागृत आहे, तिच्यासाठी कोण वाट बघतंय, कोण जागा आहे, तिची पूजा अर्चना करण्यासाठी कोण आतुर झालेला आहे। तर कोजागिरीचा अर्थसुद्धा असा आहे की को जागर्ती, म्हणजे कोण जागत आहे, कोण जागरूक आहे तिच्या आगमनासाठी। म्हणूनच या पौर्णिमेला आपण कोजागिरी पौर्णिमा असं म्हणतो। या रात्री महालक्ष्मीची पूजा केल्यामुळे ऋणातून आपल्याला मुक्ती मिळते, म्हणजे आपण एखाद्याच्या उपकाराच्या ओझ्याखाली जर पडलेलं असू, दडलेलं असू, किंवा कर्जाच्या ओझ्याखाली आपण जर दडलेलं असू, तर या दिवशी रात्री आटवलेलं दूध बनवल्यानंतर किंवा या दुधाची खीर बनवल्यानंतर आणि देवी लक्ष्मीला ती अर्पण केल्यानंतर आपण श्री सुक्त, करकधारा स्तोत्र, विष्णू सहस्रनामाचा जप आणि श्रीकृष्णांच्या मधुराष्टकमचा जर पाठ केला तर आपल्याला कर्जातून लवकरात लवकर मुक्ती मिळू शकते आणि कर्ज आपलं लवकर मिटू शकतं।
यानंतरचा उपाय आहे पांढऱ्या शंखांचा उपाय. असं मानलं जातं की समुद्रमंथनाने तयार होणारे पांढरे शंख लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात आणि या शंखांनाच माता लक्ष्मीचा भाऊ असं सुद्धा म्हटलं जातं. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी लक्ष्मीदेवीच्या पूजेमध्ये 5 पांढरे शंख लाल कपड्यामध्ये जर तुम्ही बांधून ठेवले आणि पूजेनंतर हे शंख आपलं धन किंवा आपले पैसे अडके जिथे ठेवलेले असतात किंवा आपल्या तिजोरीमध्ये हे लाल कपड्यात बांधलेले शंख आपण ठेवले तर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या घरावर नेहमी राहतो. त्याचबरोबर हे शंख ठेवल्याचे फायदे असे होतात की आपल्या तिजोरीमध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. यानंतरचा जो उपाय आहे तो असा आहे की या दिवशी तुम्ही तुमच्या घरातल्या मोठ्या अपत्याचं औक्षण करायचं आहे, त्याची पूजा करायची आहे, मग तो तुमचा मुलगा असो किंवा मुलगी असो. आता बऱ्याच जणांचा पहिला मोठा मुलगाच असतो असं नाही, काहींची मोठी मुलगीसुद्धा असते. आणि मुलाचं लग्न झालं असेल तर तुम्ही मुलाची आणि सुनेची या दिवशी अश्विनी करायची आहे, म्हणजे दोघांचंसुद्धा तुम्हाला औक्षण करायचं आहे. मोठी मुलगी जर असेल, तिचं जर अजूनपर्यंत लग्न झालेलं नसेल, तर तुम्ही तिची अश्विनी या दिवशी करू शकता, म्हणजे तिचंसुद्धा औक्षण तुम्हाला करायचं आहे. मुलीचंसुद्धा लग्न झालेलं असेल आणि जमल्यास तुमचे लेकजावाई जर तुमच्या घरी कोजागिरीच्या दिवशी येणार असतील तर त्या दोघांचंसुद्धा औक्षण तुम्हाला याच दिवशी करायचं आहे. यामुळे तुमच्या मुलांना कधीही आजारपण वगैरे येणार नाही आणि तुमच्या मोठ्या मुलाची अश्विनी त्याच्यावर घराचा सगळा भार असल्यामुळे तो त्या गोष्टींमध्ये अजूनच पारंगत होईल, त्याला जबाबदारीचं कधीही ओझं वाटणार नाही. यानंतरचा उपाय आहे पानाचा. तर लक्ष्मीदेवीला किंवा देवीच्या सगळ्या रूपांना पान अतिशय प्रिय आहे. नवरात्रीमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं होतं की देवीला पानाचा विडा अवश्य अर्पण करा. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा तुम्हाला पानाचा विडा किंवा मसाला पान देवीच्या पूजेमध्ये अर्पण करायचं आहे आणि स्वतःसुद्धा तुम्ही खायचं आहे. त्याचबरोबर लक्ष्मीदेवीला सुपारीसुद्धा प्रिय असल्यामुळे सुपारीसुद्धा अर्पण करायची आहे आणि दुसरी एखादी सुपारी फोडून तुम्ही ती प्रसाद म्हणून खाऊ शकता. आता ती प्रत्येकानेच खायची असं नाही, काही काही जणांना सुपारी खाणं आवडत नाही, तर नाही खाल्ली तरी चालेल, तुम्ही पान खाऊ शकता. फक्त पानामध्ये चुना वगैरे काही लावलेला नसावा. यानंतर आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे शरद पौर्णिमेला आपल्याला आपल्या अंगणातल्या आपल्या वृंदावनातल्या तुळशीची पूजा करायची आहे. ज्या घरामध्ये तुळशीची पूजा नित्य केली जाते त्या घरातील लोकांवर माता लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहते. शरद पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुळशीजवळ एक तुपाचा दिवा अवश्य लावा आणि सौभाग्याचं लेणंसुद्धा तुळशी मातेला अर्पण करा. दुसऱ्या दिवशी या वस्तू एखाद्या गरजू विवाहित स्त्रीला दान करा. असं केल्यामुळे तुमच्या पतीला दीर्घायुष्य लाभतं आणि लक्ष्मीदेवीची कृपा तर तुमच्या घरावर नेहमीच राहते. यानंतर आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे, शरद पौर्णिमेला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आणि देवीसमोर दिवा लावताना तो 4 मुखी लावायचा, म्हणजे त्या निरांजनामध्ये किंवा त्या दिव्यामध्ये तुम्हाला 4 वाती लावायच्या आहेत. मग त्यासाठी तुम्ही तेल किंवा तूप कशाचाही वापर करू शकता. देवीला गुलाबाची फुलंसुद्धा अत्यंत प्रिय असल्यामुळे तुम्हाला जर गुलाबाची फुलं मिळाली तर तुम्ही गुलाबाच्या फुलांची माळ देवीला अर्पण करू शकता. आणि कोजागिरी पौर्णिमेला पांढऱ्या वस्तूंचंसुद्धा खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे किंवा पांढऱ्या रंगाची साडीसुद्धा या दिवशी नेसू शकता. पुरुषांनीसुद्धा पांढऱ्या रंगाचे कपडे या दिवशी घालू शकता. देवीला पांढऱ्या रंगाची दुधाची बर्फी या दिवशी अर्पण करा, त्याचबरोबर अत्तरसुद्धा अर्पण करू शकता. पूजा झाल्यानंतर तुम्हाला जमल्यास कनकधारा या स्तोत्राचं पठणसुद्धा तुम्ही करू शकता. या दिवशी करण्याची अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांना ज्यांना नवरात्रीमध्ये काही कारणांमुळे देवीची ओटी भरता आली नाही, उदाहरणार्थ काही महिलांना मासिक पाळी होती, काहींच्या घरी सूतक होतं किंवा वेगवेगळी कारणं होती बऱ्याच जणांची, तर त्या काही कारणांमुळे त्यांना देवीची ओटी भरणं शक्य झालं नाही, तर त्यांनी उद्या म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री देवीची ओटी भरू शकता. मग तुम्ही नैवेद्य अर्पण केल्यानंतरसुद्धा देवीची ओटी भरू शकता किंवा मग तुमचं दूध जोपर्यंत आटतं आहे तुम्ही देवीची पूजा केल्यानंतरसुद्धा देवीची ओटी जरूर भरू शकता. या दिवशी करण्याचा एक महत्त्वाचा उपाय आणि खूप प्रभावी शीघ्र फलदायी असा उपाय सांगायचा झाला तर या दिवशी तुम्ही रात्री चंद्राच्या प्रकाशामध्ये एक पाण्याने भरलेली बादली ठेवा आणि त्यामध्ये तुरटीचे काही खडेसुद्धा टाकून ठेवा.
तुरटी लक्ष्मीप्राप्तीचा किंवा कर्जातून बाहेर येण्याचा सुद्धा एक प्रभावी उपाय आहे. तुरटीचे शास्त्रांमध्ये अनेक फायदे सांगितलेले आहे, त्याचा एक सेपरेट व्हिडिओसुद्धा मी बनवलेला आहे. तुरटीचा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करण्याच्या उपायाबाबत सांगायचं झालं तर या दिवशी चंद्राच्या प्रकाशामध्ये तुम्ही एक पाण्याने भरलेलं भांडं किंवा बादली ठेवा आणि त्यामध्ये तुरटीचे काही खडे टाकून ती बादली झाकून ठेवा. रात्रभर चांदण्यांचा प्रकाश, चंद्राचा प्रकाश त्या पाण्यावर पडू द्या आणि दुसऱ्या दिवशी त्या पाण्याने तुम्ही आंघोळ करा. यामुळे सुद्धा तुम्हाला कर्जातून मुक्त होण्याचा मार्ग मिळेल आणि तुम्ही तुमच्या कर्जमुक्तीच्या समस्येतून सुद्धा लवकरच बाहेर पडाल. या दिवशी करण्याचा अजून एक प्रभावी उपाय म्हणजे तुरटीचा आणि मिठाचा. जर तुमच्या घरामध्ये सतत कुणी आजारी राहत असेल, त्याच्या आजाराचं निदान होत नसेल, किंवा मग त्याच्या आजारपणामुळे तुम्ही जर त्रस्त असाल, या गोष्टीतून तुम्हाला लवकर बाहेर पडायचं असेल, त्या व्यक्तीला या गोष्टींमधून लवकर बाहेर काढायचं असेल, निरोगी करायचं असेल, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत अशांती राहत असेल, घरामध्ये कारण नसताना चिडचिड वगैरे किंवा निगेटिव्हिटीचं प्रमाण जर वाढलेलं असेल, तर तुम्ही तुमच्या हॉलमध्ये एक वाटी मिठाने भरलेली आणि एक वाटी तुरटीच्या खड्यांनी भरलेली ठेवा आणि ती वाटी पुढच्या पौर्णिमेपर्यंत तुम्हाला तशीच ठेवायची आहे. इन केस काही वातावरणाच्या बदलांमुळे मिठाचं जर पाणी होऊन गेलं तर तुम्ही पुन्हा त्यामध्ये दुसरं मीठ भरून ठेवू शकता, पण ही वाटी तुम्हाला वर्षभर तशीच ठेवायची आहे. यामुळे तुम्हाला तुमच्या या समस्येंपासून अगदी शीघ्र फळ मिळेल आणि तुम्ही तुमच्या समस्यांमधून लवकरच बाहेर पडाल. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला ज्या ज्या समस्या असतील त्या त्या समस्यांचे उपाय मी तुम्हाला इथे सांगण्याचे प्रयत्न केलेले आहेत. तर तुम्ही हे उपाय नक्की करून बघा आणि कोणता उपाय तुम्हाला सगळ्यात प्रभावी ठरला हे सुद्धा मला तुम्ही पुढच्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की कळू शकता. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.